नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आपल्या घरी तर शेफ होतेच. खूप दिवस झाले तुम्हाला काहीतरी वेगळी रेसिपी दाखवली नाही ना आम्ही. आणि जरा मस्त आणि काहीतरी वेगळी रेसिपी दाखवण्यासाठी आपल्याला कसे शेफ लागतात, पण मास्टर शेफ लागतात ना. तर आम्ही आज मास्टर शेफ बोलवलेले आहेत. हा, आज तुम्ही कोणती रेसिपी आम्हाला दाखवणार आहेत? ह्याचे गऱ्याचे वडे घारगे. घारगे. फणसाच्या गऱ्याचे घारगे. हम्म. नमस्ते. आज मी फणसाच्या गऱ्याचे घारगे बनवते आहे. मी काकीना मदतीला बोलवली आहे. म्हटलं तुम्ही पण या जरा मदत करायला. बनवायचे तर आहे थोडेसे, पण काय प्रॉब्लेम झालाय, आम्ही बनवले तर इथे आमच्याकडे खाणारा कोण नाही. म्हणून म्हटलं काकीला मदत पण करायला या आणि वडे पण द्यायला या. तेवढं जरा काकींच्या आजी चव पण लागेल. आता एवढं लागेल. चला तर बनवू. आता बघूया आपण काय काय साहित्य घेतलंय ते. साहित्य काय काय याला? हे आपले बरके गरे आहेत, त्याच्यातले बी काढलेले आहे, हम्म. आटला काढलेले आहेत. हे तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ, थोडंसं मीठ घ्यायचं आहे चवीपुरतं, आणि हळद घ्यायची आहे थोडीशी कलरसाठी. अरे वा. हा, आता मी हे गरे आहेत ना थोडे मिक्सरला लावून घेते. आपण जेवढे गरे घेणार ना त्याच्यात शिजेल तेवढंच पीठ मळायचं. हा, त्याच्यामध्येच पिठाचा काय अंदाज नाही आपल्याला, फक्त आपण आपल्यावर गरे घ्यायचे आहे ना, तो आपल्याला अंदाज आहे. गऱ्यावर आहे, जेवढे गरे घेणार तसे त्याचे वडे बनणार. मिक्सर नाही काढलाय आणि मी वाटायला चालले. का घेतलेला नवीन? जुना बिघडला तर रिपेअरिंग कसा करणार? होय होय. कसला लॉकडाऊन कसला, हा. त्याच्यासाठी बटरफ्लाय ना? मागवला. आम्ही फुल पाखरू ना. ते पण आलंय. बघा, फुलावर फुल पाखरू बसलं बघा. हा बघा. बाहेर बाहेर सोड त्याला, बाहेर सोड. लवकर सोडण्याचं मारायचं. मरणार मग तो मरत नाही. गेला हात होते. फुल पाखरू मम्मी फक्त फुलांवर बसतो ना. होय. आज काकींवर बसले. फुलासारखी सजली आहे. हा. काकीवर बसलं येऊन. काकी दिसायला बघ फुलासारखी आहे. बाई कलर पण बघ साडीचा है ना. हा. आणि ते वाटताना पाणी टाकायचं आपल्याला? नाही, पाणी नाही टाकायचं. नाही ना. त्याच्यातच. हे बघ, आज काकी पीठ भिजवणार आहे, मी नाही भिजवणार आहे. आता हे मी ह्याच्यात ओतून घेते. आमरस कसा असतो तसं फणसाचा रस नाही. फणसाचा रस, हा. फणसापासून भरपूर रेसिपी बनतात नाही काकी, येतात होय. फक्त खाणारा पाहिजे चांगला. हा, जे आमच्या घरी नाही आहे ते आपल्या घरी नाही आहे. ते आपण सर्व असं पुसून घ्यायचं ना. काही वेस्ट सगळं करायचं नाही. काढायचं, वेस्ट नाही करायचं. सर्व रस घ्यायचा काढून. काकी आता तुम्ही म्हणालात ना वेस्ट नाही करायचं. वेस्ट या शब्दाचा अर्थ काय? फुकट घालवायचं नाही. अरे वा. सगळं काढून घ्यायचं. मम्मी बघ, चेंज इज अ पार्ट ऑफ लाईफ. आपण म्हणतो ना, आपण कसं माणूस भाषा बघ अशी शिकत जातो, तशी इंग्लिश पण आपण शिकली बरोबर है ना. हा. आपण चवीपुरता मीठ टाकायचा, मीठ थोडासा टाकायचं. टाकायचा, थोडीशी हळद टाकायची. एवढी पण नको. बस ना. बस नाही. बस. हा कोणता पीठ? तर हे तांदळाचं पीठ आहे. तांदळाचं पीठ आहे. थांबा दे. थोडं गव्हाचं बघा. तांदळाचं जास्त, गव्हाचं कमी, असं प्रमाण घ्यायचं. म्हणजे कसं जरा चिकटपणा येतो. गव्हाचं पीठ कशाला? चिकटपणासाठी. हा, अच्छा हा, म्हणजे 2 वाटी तांदळाचं पीठ घेतला तर अर्धा वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. अच्छा अच्छा. हम्म. पीठ बघा चांगलं म्हणलंय ना. अजून पीठ लागेल का की त्याच्यामध्ये ना. आता थोडा गव्हाचा टाकते. असं मळायला लावतो गव्हाचं टाकलं की. चांगला गोळा करायचा. गऱ्याचा सुगंध येतोय ना. हा, मग तळताना बघ, आता नाही वाटणार तुला. आता इथे बघा चांगला गोळा झालाय. असा गोळा करून घ्यायचा चांगला चिकट, आणि झाकून ठेवायचा 10 मिनिटं. 10 मिनिटांनी आपले घारगे तयार होतील. मिळते है 10 मिनिट के ब्रेक के बाद. हा. इथे आपण हे 10-15 मिनिटासाठी झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत बाहेर मी काकींना आणि मम्मीला व्हिडिओ लावून दिलेला आहे काव्याचा. ते पाहतात आहे, तुम्ही पण पाहता. बनवले ना ते आपण लावायची आणि लगेच धुवायचं नाही, हातातच ठेवायचं. आता तुम्ही समजा लग्नाला कुठे जात असाल तर, तुमच्याकडे काय प्रोग्राम असेल तर तुम्ही अशी पेस्ट लावा. हळद लावली तो व्हिडिओ ना. त्याला काढून बोलायचं सवाल येत नाही. काव्य आता किती जोरात ओरडलेली माहिती ना. हा, पहिला काय घेताय? दुधाची पिशवी.
इकडे बाहेर व्हिडिओ बघेपर्यंत आपले 10-15 मिनिटं झाली ना. झाली. हा. आणि इथे बघा काकी परत ते मळतातच. अशी पिशवी लागेल ना आपल्याला. पिशवी लागेल, हे पिशवी घेतलेली. आणि त्याला मग पाणी लावून थापायचे त्याच्यावरती. पाणी लावायचं आपण. हा पिशवीला हम्म. मग निघतात ते. आणि ते आपण तेल तापवायला ठेवलंय ना. हा तेल टाकायला ठेवले. असं भाजायचं पाणी. बाहेर ना पाऊस पडतो. असं जोरात आपटायचं. मग आवाज आला पाहिजे. ही रेसिपी चांगली आहे मम्मी हाऊस वाईफ साठी राग काढायला. अच्छा आपटले ना की चांगले फुगतात म्हणतात. हा काय मग सर्वांनी ट्राय करा असं आपटून. अजून एक वेळ काकी आम्हाला आपटून दाखवा नेक्स्ट वाल्यामध्ये. अरे वा. आता बघा कसं आपटायचं बघा. पण राग बीग कसा काढायचा दाखवते आता. मनात राग असला ना तर त्याच्यावर काढा. त्याच्यावर काढायचा. असं पीठ वडे फुगत नसतात ना तर काही लोक अशीच करतात. जोरात मारायचं. 1 2 3 आवाज आला पाहिजे चांगला. म्हणजे बाजूवाल्यांना पण माहिती पडते गारगे बनतात इकडे. ठेवायला लागतं पीठ तसं. आपण 1-2 तास ठेवलं की अजून छान होतात का. हा छान होतं. हा मग जर बघणारे असतील तर ते 1-2 तास तुम्ही ठेवा झाकून आहे ना. घट्ट मळून ठेवायचं पण. तरी पण बघा इथे बघा किती छान छान पुऱ्या आल्यात. घारगे म्हणायचं याला. घारगे घारगे फणसाच्या गऱ्याचे घारगे. आपण कसे काकडीचे तवशाचे करतो ना तसेच. असं आपण एक तळायचे का आपण 2 पण तळू शकतो. तेल जास्त असतं तेल कढई. जास्त कढई मोठी असली तर 2-2 पण टाकतात. हा चालेल ना तसं. इकडे बघा आपलं प्रोडक्ट फायनल रेसिपी. येल्लो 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 येल्लो. आता काकी पण इंग्लिश शिकलेले आहेत. काव्याला शिकवता. काव्याला पण शिकवा. आमची काव्या मला शिकवते रे बाबा. हा काय हा. काव्या हुशार आहे पण हवे मला शिकवते. तिचा जरा अभ्यास घेतला होता मी. हा. छान बोलते ती आणि हुशार आहे लगेच. हुशार आहे. आपलं पीठ मळून कसं 15 मिनिटं झाली होती ना काकी ठेवल्यावर. तरी पण आपले चांगले घारगे फुलतात आहेत. काकी म्हणतात 2 तास ठेवायचे. 2 तास ठेवले की 2 अजून तास छान ठेवलं तर होते. अजून चांगले खुसखुशीत होणार मग मऊ ते मऊ. घट्ट मळून ठेवायचं म्हणजे नंतर ते पातळ होतं ना. हम्म. आमच्याकडे आमची आई काय करायची म्हणजे रात्री मळून ठेवायची आणि ते होल पाडून त्याच्यामध्ये कोळसा टाकून ठेवायची. हा पहिले मी मोठे करायचे. आमची आई पण करायची. ते पण ते वडे मटण असतं ना. कोंबडी वडे. हा त्याला आपले वडे आपण सॉरी घारगे घारगे आपण असं तळून घेणार आहे ना. इथे आपले घारगे तयार झालेले आहे. आता पटापट एका एकाने उचला एक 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 2-2 नका उचलू उडणार नाही. बघा किती मस्त झालेत बघा. काकी असतात बघ. छान आहेत. टेस्टिंग करूया आपण. हा टेस्टिंग करूया. चल कसे झालेत बघूया. आता आमचे मास्टर शेफ आलेले आहेत. हे आपले घारगे. आता टेस्ट करा आणि बघा कसे झाले ते. इथे आपली रेसिपी झालेली आहे. ती पण टेस्ट करू दे. कशी टेस्ट करा. मम्मी टेस्ट करा. कवर आलाय. तर आपण टेस्ट करूया. खरं सांगू तर रेसिपीची चव अशी इन्ग्रेडियंट मुळे चव वाढते. पण कसं माणसाच्या हातामुळे पण ती चव वाढते. बरोबर आहे. सुगंधामुळे लगेच माहिती पडतं की ही फणसाची रेसिपी आहे. आणि मॉर्निंगला मम्मी चहा सोबत घेतली तर जमलो. चहा बरोबर खायचे. चहा सोबत असं डुबवली बरोबर. खूप छान लागेल. रेसिपी एकदम खुशखुशीत आहे आणि एकदम मस्त झाली. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा. आणि आपण 10-15 मिनिटं ठेवली ना. त्यांनी 2 तास ठेवलं तर अजून छान होईल ना. 1 तास ठेवा 2 तास ठेवा झाकून ठेवा म्हणून चांगले फुगतात. रेसिपी एकदम छान आहे. तुम्ही टिफिनला पण नेऊ शकता. चांगले आणि फुललेत चांगले फुललेत बघा. काय वेगळं खायची गरज नाही ह्याच्यासोबत. म्हणजे फक्त हीच पुरी खाऊ शकता. खाल्ले तरी चालतात. अशीच पण चव लागते. फणसाची चव लागते आणि गोड लागते ते. अशीच रेसिपी तुम्ही पण बनवा. मुलं गरे खात नाहीत ना मग ते पण मुलांना पण ते बरं आहे. बरोबर. कोण गरे ना असे गिलायला होत नाही कोणाला है ना. त्याच्यासाठी असे पदार्थ करतात फणसाचे. त्या निमित्ताने म्हणजे मुलं ते खातील तरी. बरोबर. तर अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा. आणि काकीने रेसिपी कशी बनवली आहे ते पण आम्हाला कमेंट मध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. बाय बाय. खावा. आता काकीला सोडून आलो. काकीला एक आपले बुबू जरा टेस्ट करून बघू दे. बुबूला दे. बुबू वाटच बघतोय.
आवडले त्यांना आवडतात. आवडली. चल आता. चला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तुम्हाला ट्रेनचा आवाज आला काय? आता आमच्याकडे एवढेच उरलेले आहेत. 2 मम्मीला राहू द्या, बाकी सर्व पार्सल गेले. पार्सल आमच्या बुबूला देऊया. खा. कसे झाले जरा टेस्ट करून सांगा मला. होय कसे झालेत? बाय बाय.